गव्हर्नमेंट शाळा ज्या ते शाळा बंद आहेत होत्या कारण विद्यार्थी ना तर एक प्राथमिक शिक्षिका ह्या त्यांच्या घराकडे गेली आणि त्यांच्यानी सांगले की त्यांची मुलं असली त्यांना स्कुलाक धाडात कारण स्कुलाक धाडा म्हटल्यानंतर हे समाज जो हा तो लगेच मानपी ना कारण कशी त्यांची आज या गावात पुढल्या महिन्यात 3 महिन्यांनी दुसऱ्या गावात अशी त्यांची भटकणारी समाज असो तो समाज तरी सुद्धा त्या शिक्षिकेचो मान राखून हो त्यांचो पॅरेंट्स आणून ह्यांच्यानी आपली काही मुलं प्राथमिक शाळेत धाडली. प्राथमिक शाळेत धाडल्यानंतर पुढचो जो काळ हा तो प्राथमिक शिक्षण झाल्यानंतर पुढे ते विकास हायस्कुलान त्यांच्यानी 5वीक ऍडमिशन घेतला आणि विकास हायस्कुलांसून हो कातकरी समाजाचो भुरगो गणेश हनुमंत पवार यांनी शालांत परीक्षेत एक चांगला यश मेळ्ळा आणि ह्या यश म्हणजे कित्याक त्यांचा चांगला म्हणपाचा तर ह्या समाजान पहिलो भुरगो जो SSLC परीक्षा पास जावं शकलो आणि याचे पुढे त्यांची फाटली पिळगी आसा ती जातली तरी पण एक फर्स्ट टाइम असो भुरगो जो ह्या समाजात वयर सरलो आणि त्यासाठी आज आम्ही सगळेजण आम्ही मेळा ह्या भुरग्याचं जरा कौतुक सोहळा असो करूया. ते फोटो घेऊया. कसं आमच्याकडसून एक घराकडे दवरू नका. जोपर्यंत तुम्ही पॅरेंट्स प्रत्येक भुरग्याच्या बाबतीत विचार करिनात चला हो तर शिकांक जाऊ म्हणून हे करिनात शिकांक जाऊ म्हणून जर तुम्ही प्रयत्न केल्यार तर भुरगे नक्की शिकतले. तुमका कॉंग्रॅच्युलेशन आणि शिक्षण केला म्हणून खूप देव बरे करू तुमका. तसेच तुझ्या आई कॉंग्रॅच्युलेशन अशी आहे. मिशन फॉर लोकल याच्या वतीने त्यांचे कार्यकर्ते आणि त्यांचे सगळे संबंधित असतात त्यांच्या वतीने आयचो दीस खूप महत्वाचा कारण म्हाका आता फाटी वयचा पडटा की ते बाबासाहेब आंबेडकर जन्माक गेलो आणि तो शिक्षित झालो त्या टायमार जी स्टेज असलेली ती आम्ही बघूंक ना बाबासाहेबांची काय दीस असले पण आमच्या पेडण्यान गणेशान करून दाखयला जे बाबासाहेबान आपल्या हेतून केला सुरुवात तरी केलेली असा. सो मी त्यांचं कौतुक करतोय आणि गणेशामुळे त्याच्या बाबांचा आणि आईचा पण त्याचं मी कौतुक करतोय कारण ह्या सगळ्यात महत्वाचा वाटतं त्याच्या आई आणि बाबाचा असा. त्याच्या आई बाबांना सर्वस्व आपला त्याग केल्यामुळे तो शिक्षित झाला. सो खरं म्हणजे आईचा जो क्षण असा ह्यो जर भुरगो एक आमच्या हितून पेडणे हितून म्हाका संपूर्ण गोव्यातून तो पहिल्या कातकरी समाजातून तो सिलेक्ट झाला तो खरंच तू कौतुकास पात्र असा आणि तुका सतत ऑल द बेस्ट म्हणटा. आणि स्पेशली तुम्ही आई आणि बाबा मनांसून नमस्कार करता काळजांसून तुम्ही जी प्रेरणा तुमच्या भुरग्याक दिली तशी तुमच्या उरलेल्या भुरग्यांक दियात आणि तुमच्यामुळे बाकीचो समाज तसोच तयार जातो. तुमचे बाकीचे भाव बंद असत आणि नातेवाईक असत ते फुडें सरतले हे असा. आयज ह्यो आनंदाचो सोहळा असा. ह्या आनंदात आयज खरेंच आमकां जर कोणी तरी भर घातली तर ह्या समाजान घातली कारण ह्या समाजातून एक माणूस शिक्षित जाता तो सुद्धा आमच्या पेडण्या महालातो खरंच. सो ह्यो परंपरा ही जी आता शिक्षित जा असा न्ही तसं आंबेडकरांनी जसं सांगितलं शिक्षित जा संघटित जायत आणि संघर्ष करा. म्हाका वाटतं ही सुरुवात झालेली असा यांच्या संघर्षणात आणि ह्या संघर्षातून ते नक्कीच आपलं उद्धार करतले ह्याच्यात संशय ना. ते देवान तांकां खूप बरा करता ह्याच्या पुढे त्यांच्या समाजाक त्यांच्या सगळ्या फॅमिलीक आणि बरा जाता जेणेकरून आमच्यासारखे आम्ही ज्या एन्जॉय करतो तसं त्यांच्यानी एन्जॉय करता हीच माझी त्यांच्याकडे प्रार्थना. माझं नाव गणेश हनुमंत पवार. हयसर आम्ही कार्यक्रमात सरांसोबत आलो. मिशन फॉर लोकल पेडणे वतीने मी पण सरांचे खूप आभार करतो की त्यांनी आम्हाला काँग्रेस देण्यासाठी तिथे बोलवलं म्हणून त्याचे पण खूप आभार.
Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.